आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. फोंडागड व तरंजळे रस्त्याच्या दुरावस्थेबाबत भाजपा कार्यकर्त्यांनी कणकवली बांधकाम कार्यालयात धडक दिली. आज भारतीय जनता पार्टी कणकवली तालुक्याच्या वतीने आज PWDकडे आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की काही महिन्यापूर्वी म्हणजे मे महिन्यातच जो रस्ता या ठिकाणी फोंडा घाट मध्ये जो केला होता त्या रस्त्याला अवघ्या 2 महिन्यातच पहिल्या पावसातच खड्डे पडले गेले. त्याचप्रमाणे रात्रीची वाहतूक करत असताना रस्त्याला लागत असलेले जे कॅट आहे आणि थर्मल जे व्हाईट कलरचे पट्टे असतात ते नसल्यामुळे रात्री धुक्यात वाहतूक करत असताना, रहदारी करत असताना साईड पट्टी दिसून येत नाही, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे जे नव्याने वळणं केलेली आहेत तर रस्त्याची जी पूर्वीचं जे वळण होतं आणि आता नव्याने केलेलं वळण आहे ते मॅच केलेलं नाही, त्यामुळे अशा अनेक त्रुटी या ठिकाणी जे रस्त्याच्या कामामध्ये आलेल्या आहेत ते निदर्शनात आणून या ठिकाणी दिलेले आहेत. आज सर्व गट साहेब या ठिकाणी नसल्यामुळे त्यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क आम्ही केलेला आहे आणि इथे असलेले जे दिवटे होते त्यांना आम्ही या ठिकाणी या प्रकारे कोणत्याही प्रकारची जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आंदोलन करू असा इशारा दिलेला आहे. त्या दिलेल्या निवेदनानंतर त्यांनी तात्काळ आम्ही खड्डे भरून त्याचप्रमाणे जे कॅटाय असतील, पांढरे पट्टे असतील हे आम्ही मारून देण्याचं या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तसेच आज दुसरा विषय होता की तो तरंजळे रस्ता जो केलेला आहे, कलमट तरंजळे मार्गे जो रस्ता आहे तो रस्ता देखील काही दिवसापूर्वी या गावचे सरपंच संदीप मेत्री आणि उपसरपंच स्वप्नील चिंदरकर यांनी या रस्त्याच्या ज्या असलेले त्रुटी संदर्भात पत्र दिलेलं होतं ग्रामपंचायतचं, परंतु त्या पत्रावरती देखील PWDने कोणतीही कारवाई केली नाही आणि आहे तसेच खड्डे आणि रस्ता नादुरुस्त आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदार असतील त्यांना सूचना देऊन तो रस्ता सुस्थितीत करावा असं आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. निवेदन देण्यामागचा हेतू आम्ही सत्तेत असलो म्हणून निवेदन द्यायचं नाही. आम्ही ते निवेदन देण्याचं कारण एकच आहे की आम्ही अधिकाऱ्यांच्या हे सगळ्या गोष्टी निदर्शनाला आणून दिलेल्या आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.